नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ख्यात कोंकणी भाषा संशोधक स्वामी सुप्रिया CCA पै हांगेले वळख दितस. क्రైस्त धर्माचे गुरु, कोंकणी भाषा संशोधक, कोंकणी भाषा साहिती, कोंकणी संगत 7 विदेशी भास आणि 14 भाषेचो पंडित जावन आशिल्लो व्यक्ती सिप्रियन कॉस्मस अल्बुकर पै. त्यांनी स्वामी सुप्रिया म्हणून फामाद जाल्ली. त्यांनी 24 सप्टेंबर 1927 इसवेंतू मंगळूरच्या बिजईंतू जल्मले. तांचे बापय लॉरेन्स जुजे अल्बुकर पै पेजार आणि आवय दुजेपिन जुवान सूज. तांगेले मुळावे शिक्षण बिजय प्राथमिक शाळा आणि सांत लुईस कॉलेजांतू जाल्ले. मुखार त्यांनी मानविक शास्त्र, तत्वशास्त्र, देवशास्त्र अध्ययन केले आणि कन्नड भाषेंतू जनपद शास्त्रांतू स्नातकोत्तर पदवी घेतल्या. सिप्रियनाक आपले शिक्षण जोडले उपरांतू रिझर्व्ह बँक ऑफ इंडियांतू वृत्ती मेळून थंय तांगेले वृत्ती जीवन आरंभ केले. काम करता करता त्यांनी वैल शिक्षण घेतले. 1959 इसवींतू त्यांनी याजक जावन गुरुदीक्षा घेतल्या. धारवाडांतू विरक्ताश्रम आणि हळयाळांतू विवेक प्रगती केंद्र स्थापन करून साहित्य वावर केले. त्यांनी कोंकणी कन्नड इंग्लिश अर्थकोशाचे 4 खंड रचन केला. त्यांनी कोंकणी धार्मिक ग्रंथ 29, कोंकणी सामान्य साहित्य 24, कोंकणी संपादन साहित्य 5, कोंकणी प्रबंध 58, कन्नड साहित्य 60, कन्नड सामान्य साहित्य 2, लेखना 5, इंग्लिश धार्मिक साहित्य 4, सामान्य साहित्य 4 आणि अप्रकटित साहित्य कोंकणीतून 16, कन्नड 8 आणि इंग्लिश 9 रचन केल्यान. त्यांनी साभार 2150 कोंकणी हुमिण्यो 7 भागांना प्रकट केला. कोंकणी धातुरूप मंजरी, कोंकणी इंग्लिश शब्दसंग्रह, कर्नाटकांतले कोंकण, कर्नाटकांतले लोकसाहित्य सिप्रियनान रचयिल्ले प्रमुख साहित्य कृती जावन आसात. तांगेले साहित्य सृजनात्मक, संशोधनात्मक, जानपदीय, धार्मिक आणि संपादित म्हणून वर्गीकरण करूयेत. कोंकणी न्हयशी कन्नड भाषेंतूय त्यांनी साभार 60 पुस्तक प्रकट केला. स्वामी सुप्रियाक तांगेले साहित्य सेवे खातीर साभार मान सन्मान लाभल्यात. त्यापैकी भारतीय कला शैलीन ताणे रचयलेले क्रिस्त जयंती कार्डाक 1956 इसवीचे इंटरनॅशनल आर्ट क्रिटिक हांनी मास्टरपीस ऑफ इंडियन ख्रिश्चन आर्ट म्हणून मान दिला. 7व्या अखिल भारतीय कोंकणी लेखकांचे संमेलनाचो सर्वाध्यक्ष जावन ताका मान दिला. तांगेले अन्य अकई कवन संकलन मंगळ गंगोत्री विश्वविद्यालयांतले BA कोंकणी शिकपाक पाठपुस्तक म्हणून वेंचला. त्यांनी संपादन केलेले दर्या गाजोता IAS उमेदवारीक पाठपुस्तक जाला. तांगेले कोंकणी वावराक 1997 इसवीचे मंगळूर संदेश प्रशस्ती, कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी प्रशस्ती लाभल्या. 1998 इसवींतू तांगेले मनशाशास्त्र पुस्तकाक डॉक्टर TMA पै सर्वोत्तम कोंकणी पुस्तक प्रशस्ती फावो जाल्या. त्यांनी 2 एप्रिल 2001 इसवींतू देवादीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन स्वामी सुप्रिया हांगेलो आठव करता ती. नमस्कार.